हाय फ्रेंड्स, वेलकम टू ज्ञान की दुनिया चैनल। दिस इज प्रिया। इवत्तु बंदी आईटीआई फिटर गे वेकेंसी बंदिदे। आईटीआई फिटर अंद्रे निमगू गोत्तिरोत् ऑलमोस्ट अडु फ्रेशर गे वेकेंसी बंदिदे। सो फ्रेशर अंत हेळिद्रे इवाग आईटीआई मुगिसिरोरु, सो 24 बिलो अंद्रे 24 वर्षद ओळगडे इरोर्गे इदु वेकेंसी इदे। याकंतंद्रे ऑलमोस्ट निमगू गोत्तिरुत्ते आईटीआई फ्रेशर आद्रे तुंबा जन तगोळ्ळोदु कष्ट। आद्रे नानु फ्रेशरने तगोळ्ता इदीनि, याकंत हेळिद्रे कंपनी रिक्वायरमेंट्स आ थरने बंदिदे। ಇವಾಗ ಏನಂತಂದರೆ ಆಲ್ಮೋಸ್ಟ್ ನಿಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿರುತ್ತೆ, ಇವಾಗ ಬಂದು ಜಾಬ್ ತುಂಬಾ ಕೆಲಸ ಯಾರಿಗೂ ಇಲ್ಲ. ಮ್ಯಾಮ್ ಲೇಡೀಸ್ ಇದೆ, ಈಗ ಲೇಡೀಸ್ಗಿಲ್ಲ, ಓನ್ಲಿ ಫಾರ್ ಬಾಯ್ಸ್ ಇದೆ. ಇದರಲ್ಲಿ ಐಟಿಐ ಫಿಟ್ಟರ್ಗೆ ವೇಕೆನ್ಸಿ ಇದೆ. ಅದರಲ್ಲಿ 15,000 ಸ್ಯಾಲ್ರಿ ಇದೆ. ESI PF ಎಲ್ಲ ಕಟ್ಟಾಗಿ ನಿಮಗೆ 14,000 ಚೇಂಜ್ ಬರುತ್ತೆ. ಸೊ ಒನ್ ಟೈಮ್ ನಿಮಗೆ ಫುಡ್ ಇದೆ. ಸೊ ಕಂಪನಿ ಕಡೆಯಿಂದ ಅವರು ಪ್ರೊವೈಡ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಓಕೆ ಅಲ್ವಾ. ಸೊ ನಿಯರ್ ಬೈ ಲೊಕೇಶನಲ್ಲಿ ಕ್ಯಾಬು ಇದೆ. ಮ್ಯಾಮ್ ಯಾವ ಲೊಕೇಶನ್ ಇದರಲ್ಲೇ ನಾನು ಎಲ್ಲಾನು ಡೀಟೇಲ್ಸ್ ಹೇಳ್ಬಿಟ್ಟಿರ್ತೀನಿ. ಇನ್ನೊಂದು ಏನಂತಂದರೆ, ಈ ಲೊಕೇಶನಲ್ಲಿರೋರಿಗೆ ಕ್ಯಾಬ್ ಇದೆ. ಸೊ ಯಾವ ಲೊಕೇಶನ್ ಅಂತ ನಾನು ಹೇಳ್ತೀನಿ, ನೀವು ಅದರಲ್ಲಿ ಮೆನ್ಷನ್ ಮಾಡಿರ್ತೀನಲ್ಲ, ನೋಡಿಕೊಂಡು ಹೋಗಿ ಅಷ್ಟೇ. ಸೊ ಇದಕ್ಕೆ ಬಂದು ರಿಜಿಸ್ಟ್ರೇಷನ್ ಚಾರ್ಜ್ 3,000 ಇರುತ್ತೆ. ಸೊ ಇದರಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ರೀತಿ ಚೇಂಜಸ್ ಇರಲ್ಲ. ಆಯ್ತಂದರೆ ಬರ್ತೀನಿ ಮ್ಯಾಮ್ ಅಂದರೆ ಆಫೀಸ್ಗೇ ಬರ್ಬೋದಾಗುತ್ತೆ. ನಮ್ಮದು ಆಫೀಸ್ ಬಂದು ವೈಟ್ ಫೀಲ್ಡ್ ಲೋ ಫರ್ಮ್ MVJ ಕಾಲೇಜ್ 5th ಕ್ರಾಸಲ್ಲಿ ಕಬಾಬ್ ಮಂದಿರ ನಿಯರ್ ಬೈ ಹತ್ರ ಇದೆ ನಮ್ಮ ಆಫೀಸ್, ಓಕೆ ಅಲ್ವಾ. ನಾನು ಈಗ ಹೇಳೋ ಲೊಕೇಶನ್ಸ್ ಬಂದು ಕೆಂಗೇರಿ ಉಪನಗರ 8ನೇ ಮೈಲಿ ಮಡಿವಾಳ ರೋಡು ಪೀಣ್ಯ. ಈ ಲೊಕೇಶನ್ಸ್ ನಿಯರಲ್ಲಿ ನಿಮಗೆ ಕ್ಯಾಬ್ ಡ್ರಾಪು ಪಿಕಪ್ಪು ಎರಡೂ ಇದೆ, ಓಕೆ ಅಲ್ವಾ. ಸೊ ನೀವು ಆಲ್ಮೋಸ್ಟ್ ಹೋಗ್ತೀವಿ ಅಂದರೆ CMC ಆಪ್ರೇಟರ್ ಆಗಿ ಕೆಲಸ ಇರುತ್ತೆ. ಇದು ಕೆಲಸ ನೀವು ಕಲ್ತ್ಕೊಂಡ್ರಿ ಅಂದರೆ 30,000 ಎಕ್ಸ್ಪೀರಿಯನ್ಸ್ ಆಯಿತು ನಿಮಗೆ ಅಂದರೆ ಅದರಲ್ಲಿ ಸ್ಯಾಲ್ರಿ 30,000 ಸಿಗುತ್ತೆ ಅಲ್ವಾ. ಸೊ 30,000 to 40-50,000 ಇದೆ ಆ್ಯಕ್ಚುಲಿ, ಆದರೆ ಎಕ್ಸ್ಪೀರಿಯನ್ಸ್ ಆಗಿರಬೇಕು ಅವ್ರಿಗೆ ಮಾತ್ರ. ಇದು ಫ್ರೆಷರ್ಗೆ ಯಾಕೆ ತೊಗೋತಾ ಇದ್ದಾರೆ, ಅವ್ರು ಕಲಿಸ್ಕೊಡ್ತಾರೆ. ಕಲಿಸಿ ಟ್ರೈನಿಂಗ್ ಕೊಟ್ಟಮೇಲೆ ನೀವು ಕಲ್ತ್ಕೊಂಡ್ಮೇಲೆ ನಾವು ಯಾಕೆ 30,000 ಕೊಡ್ತೀರ, ಅದಕ್ಕೆ ಎಕ್ಸ್ಪೀರಿಯನ್ಸ್ ಬೇಡ ನಮಗೆ, ಫ್ರೆಷರ್ ಬೇಕು ಅಂತ ಅವ್ರು ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಓಕೆ ಅಲ್ವಾ. ಸೊ ಕೆಲಸ ಚೆನ್ನಾಗಿದೆ, ನಿಮಗೆ ರೂಮ್ ದೂರದಿಂದ ಬರ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಮ್ಯಾಮ್, ನಮಗೆ ರೂಮ್ ಇದೆ ಅಂದರೆ ಓಕೆ, ರೂಮ್ ಅವೈಲಬಲ್ ಇದೆ. ಸೊ ಮಾಡಿ ಕೊಡ್ತಾರೆ ರೂಮ್ ಕೂಡ, ನೀವು ಬೇಕಾದರೆ ಅರೇಂಜ್ ಮಾಡಿ ಕೊಡ್ತೀನಿ, ನೀವು ಸ್ಟೇ ಮಾಡ್ಕೋಬೋದು. ಸೊ ಎಲ್ಲೇ ಹೋಗ್ತೀನಿ ಅಂದರೆ ಕಂಪನಿ ರೂಮು ಫ್ರೀಯಾಗಿ ಕೊಡಲ್ಲ, ಅದರದ್ದು ಚಾರ್ಜಸ್ ಏನಿರುತ್ತೆ ಅವರು ಸ್ಯಾಲ್ರಿಯಲ್ಲಿ ಕಟ್ ಮಾಡ್ಕೋತಾರೆ. ನೀವು ಕೈಯಲ್ಲಿಂದ ಕೊಡೋ ಅವಶ್ಯಕತೆ ಇರಲ್ಲ. ಆದರೆ ರಿಜಿಸ್ಟ್ರೇಷನ್ ಚಾರ್ಜ್ ಮಾತ್ರ 3,000 ಇರುತ್ತೆ, ಅದು ಮಾತ್ರ ನೀವು ಪೇ ಮಾಡಿ ಹೋಗಬೇಕಾಗುತ್ತೆ ಜಾಬ್ಗೆ ಇಲ್ಲಿಂದ ಕನ್ಫರ್ಮ್ ಆಗಿ ಹೋಗೋವಾಗ. ಸೊ ಆಲ್ಮೋಸ್ಟ್ ಡೀಟೇಲ್ ಎಲ್ಲ ಸಿಕ್ಕಿದೆ ಅನ್ಕೋತೀನಿ. 24 ಒಳಗಡೆ ಇರೋರು ಮಾತ್ರ ಇದಕ್ಕೆ ಅಪ್ಲಿಕೇಶನ್ ಆಗಬೇಕು. ಏಜ್ ಜಾಸ್ತಿ ಆಗಿದೆ, ನನಗೆ ಎಕ್ಸ್ಪೀರಿಯೆನ್ಸ್ ಇದೆ ಅಂದರೆ ಅದಕ್ಕೆ ಬೇರೆ ಒಂದು ವಿಡಿಯೋ ಇದೆ, ಬೇಕಾದ್ರೆ ಅದನ್ನು ನಾನು ಮಾಡ್ತೀನಿ. ಅದಕ್ಕೆ ನೀವು ಅಪ್ಲಿಕೇಶನ್ ಹಾಕ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಬೋದಾಗುತ್ತೆ. ಇವಾಗ ಏನಂತಂದರೆ ನಿಮಗೆ ಇಷ್ಟೇ. ಸೊ ನಿಯರ್ ಬೈ ಲೊಕೇಶನ್ ಕ್ಯಾಬ್ ಇದೆ, ಡ್ರಾಪ್ ಪಿಕಪ್ ಇದೆ, ಒನ್ ಟೈಮ್ ಫುಡ್ ಅವೈಲಬಲ್ ಇದೆ. ನೀವು ಹೋಗೋರಾದರೆ ಆರಾಮಾಗಿ ಹೋಗ್ಬೋದು. ಕೆಲಸ CMC ಆಪ್ರೇಟರ್ ಕೆಲಸ ಇರುತ್ತೆ. ಸೊ ನಾನು ಹಿಂದಿಯಲ್ಲೂ ಕೂಡ ಇದರಲ್ಲೇ ಕಂಟಿನ್ಯೂ ಮಾಡ್ತೀನಿ, ಯಾಕಂದರೆ ಹಿಂದಿಯವರು ಇದ್ದಾರೆ. ಸೊ ಯಾರು ಹೋಗ್ತಾರೋ ಹೋಗ್ಬೋದು ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ. ಸೊ ಅಪ್ಲೋ ಕೊಯಿ ITF ಫಿಟ್ಟರ್ ಫ್ರೆಷರ್ ಹೇ 24 ಬಿಲೋ ಅಪ್ಲೋಗ್ ಜಾ ಸಕ್ತೆ. ಇಸ್ಮೇ ಕ್ಯಾ ಹೇ ಅಪ್ಲೋಗು 15,000 ಸ್ಯಾಲ್ರಿ, ಓನ್ಲಿ 8 ಅವರ್ ಡ್ಯೂಟಿ, ಒನ್ ಟೈಮ್ ಫುಡ್ ಅವೈಲಬಲ್ ಹೇ. ಜೋ ಶಿಫ್ಟ್ ಮೇ ತುಮ್ ಲೋಗ್ ಕರ್ತಾ ವೋ ಶಿಫ್ಟ್ ಕಾ ಆಪ್ಕೋ ಫುಡ್ ಅವೈಲಬಲ್ ರಹತಾ ಹೈ. ಉಸ್ಮೇ ಆಪ್ಕೋ ಬೆನಿಫಿಟ್ ಕ್ಯಾ ಹೇ, ನಿಯರ್ ಬೈ ಲೊಕೇಶನ್ ಪೇ ರಹೇಗಾ ತೋ ಡ್ರಾಪ್ ಪಿಕಪ್ ದೋನೋ ರಹತಾ ಹೈ. ಮ್ಯಾಮ್ ಮೇ ದೂರ್ ಸೇ ಆತಾ ಮೇರೆ ಕೋ ಮಿಲ್ತಾ ಹೈ? ಹಾಂ ಮಿಲೇಗಾ, ಮನೆ ಆಪ್ಕೋ ಕಂಪನಿ ತರಫ್ ಸೇ ರೂಮ್ ಮಿಲೇಗಾ, ಉಸ್ಕಾ ವಜಾ ಸೇ ತುಮ್ಕೋ ಜೋ ಸ್ಯಾಲ್ರಿ ಸೇ ಕಟೇಗಾ 800-500 ಓ ಅಲಗ್ ಅಲಗ್ ಜೊತೆ ಇರುತ್ತೆ, ಓ ಆಪ್ಕೋ ಸ್ಯಾಲ್ರಿ ಸೇ ಕಟ್ದಾಗ ತುಮ್ ಲೋಗ್ ಬರೋ ಜರೂರತ್ ನೀರತ್ತೆ, ಓಕೆ ಅಲ್ ಓಕೆನಾ. ತೋ ಆಪ್ಕೋ ಬಿ ಇತ್ತೀನಿ ಹೇ, ಓ ನಿಯರ್ ಬೈ ಲೊಕೇಶನ್ ಮೇ ಬತಾ ದೇಗಾ ಆಪ್ ಲೋಗ್ ಏ ಲೊಕೇಶನ್ ಪರ ಇರುತ್ತೋ ಆರಾಮ್ ಸೇ ಜಾ ಸಕ್ತಾ ಹೈ. ಕ್ಯೂ ಹೇ ರೂಮ್ ಕಾ ಟೆನ್ಷನ್, ಮನೆ ಉದರ್ ಜಾನಾ ಕ್ಯಾ ಹೇ ಕ್ಯಾ ಖಾನಾ ಕಾ ಥೋಡಾ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಹೈ, ಲಡ್ಕಾ ಲೋಗ್ ದೂರ್ ಸೇ ಆತಾ ಹೈ, ವೋ ಬಿ ಹಮ್ ಲೋಗ್ ದೇಖ್ನಾ ಪಡೇಗಾ. ಇಸಿ ಕೆ ಲಿಯೇ ಏಕ್ ಕೆಂಗೇರಿ ಲೊಕೇಶನ್, ಅವ್ರ ಏಕ್ ಉಪನಗರ ಏಕ್ ಹೇ ವೋ ಲೊಕೇಶನ್, ಅವ್ರ ಏಕ್ ಎಂಟನೇ ಮೈಲಿ ಮನೆ 8ನೇ ಮೈಲಿ ಕೊಯಿ ಉದರ್ ರೈನ ವಾಲಕ್ಕೂ ಪತಾ ಚಲ್ ಜಾಯೇಗಾ ಸಾಯದ್, ಮಡಿವಾಲಾ ರೋಡ್ ಔರ್ ಪೀಣ್ಯಾ. ಈ ಲೋಯೇ ಲೊಕೇಶನ್ ಪೇ ಕೋಯಿ ಆಪ್ಕೋ ನಿಯರ್ ಬೈ ಹೇ ಮ್ಯಾಮ್ ಆಪ್ ಲೋಗ್ ಜಾ ಸಕ್ತೆ. ಇಸ್ಮೇ ಕ್ಯಾ ಹೇ ಆಪ್ಕೋ ಬೆನಿಫಿಟ್ ಬಹುತ್ ರತ್ತೆ, ಡ್ರಾಪ್ ಪಿಕಪ್ ರತ್ತೆ, ಉಸ್ಕಾ ಕುಚ್ ಚಾರ್ಜಸ್ ತೋ ನೀ ರತ್ತೆ. 8 ಟೈಮ್ ಕಂಪನಿ ಪ್ರೊವೈಡ್ ಕರ್ತೆ, ಮಾರ್ನಿಂಗ್ ಜಾಯೇಗಾ ತೋ ಬ್ರೇಕ್ಫಾಸ್ಟ್, ಆಫ್ಟರ್ನೂನ್ ಕಥಮ್ ಹೋ ಜಾಯೇಗಾ ಆಪ್ ಲೋಗ್ ಆ ಸಕ್ತೆ. ಇಸ್ಮೇ 3 ಶಿಫ್ಟ್ ರೊಟೇಟ್ ರತ್ತೆ, ಫಸ್ಟ್ ಶಿಫ್ಟ್ ಸೆಕೆಂಡ್ ಶಿಫ್ಟ್ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಶಿಫ್ಟ್. ಇಸ್ಮೇ CMC ಆಪ್ರೇಟರ್ ಮನೆ ಮಿಷಿನ್ ಕಾ ಆಪ್ರೇಟರ್ ಕರ್ನೆ ವಾಲಾ ಹಮ್ ಲೋಗ್ ಕೋ ಚಾಹಿಯೇ ಅಭಿ, ಓಕೆ. ಈ ಕಾಮ್ ತುಮ್ ಲೋಗ್ ಸಿಕ್ಕೆ ಚಲಾ ಗಯಾ ದೂಸ್ರಾ ಮೇ 30,000 ಆಕ್ ಬಂದ್ ಕರ್ಕೆ ದೇತಾ ಕೋಯಿ ಕಂಪನಿ, ಉಸ್ಕಾ ಕಾಸ್ಟಿ ಉತ್ತನಾ ಹೈ. ಕ್ಯೂ ಹೇ CMC ಆಪ್ರೇಟರ್ ಜಲ್ದಿ ಮಿಲ್ತಾ ನೀ, ಮಿಲೇಗಾ ತೋ ಓಲೋಕ ಸ್ಯಾಲ್ರಿ ಜಾದಾ ದೇನಾ, ಇಸಿಲೇ ಓಲೋ ಫ್ರೆಶರ್ ಕು ಲೇಕೆ ಟ್ರೈನ್ ಅಪ್ ಕರಾಕೆ ಓಲೋಕ ಪಾಸ್ ರಖೇಗಾ. ತೋ 15,000 ಜಾನೆ ದೋ ಏಕ್ ಆದ್ಮಿ ಕಾ,
30,000 दे रहे हैं, सो दो आदमी रखेगा तो और कंपनी का अच्छा है। ऐसे 100 नंबर का वैकेंसी है, ये भी डाल के बहुत दिन हो गया। ये और एक भूल गया था कनाडा में बोलना, कोरोना चेकअप का मशन चुट चाहिए ये कंपनी जाने वाला को। 1 मंथ का बिफोर किया अच्छा है, नहीं तो आने वाला करके आना पड़ेगा। आप लोग इतनी करो, कोई आने वाला रहेगा तो कोरोना चेकअप मशन चुट चाहिए। आईटीआई डिप्लोमा फ्रेशर आईटीआई फिटर ये वाला के लिए चाहिए। ओके है ना, आईटीआई फिटर हो गया तो अच्छा है। आईटीआई डिप्लोमा आईटीआई कुछ भी हो, बैकलॉग रहेगा तो भी ठीक है, वो लोग लेने के लिए अभी रेडी है। ठीक है, आईटीआई हो गया, बैकलॉग रहेगा ठीक है, परवाह नहीं, आने के लिए ट्राई करो। 15,000 सैलरी आपको मिलेगा, खाना मिलेगा, एक टाइम ये सब फैसिलिटी आपको बना के देता है। 3,000 भरना ही पड़ेगा जॉब के लिए। ओके है ना, और एक भी आपके पास जॉब नहीं है, मैंने सैलरी होने के लिए बाद कट करने के लिए भी ऑप्शन है, वो ओरिजिनल डिपॉजिट करने का वाले, ये काम के लिए नहीं, मैं जो काम बोलता वो काम के लिए। ठीक है, अभी हम लोग को भी बहुत लोग आने वाला को, हम लोग 15 डेज का एक टाइम 1,000 रुपीज़ में जॉब बनाने के लिए प्लान कर रहे हैं, वो अपडेट नहीं हुआ, हो गया तो यही वीडियो पे आ जाएगा ज्ञान की दुनिया चैनल पे, देखते रहना। कोई आने वाला रहेगा तो गणेश एजेंसी एप्लीकेशन डाउनलोड कर दिया तो आपको गणेश एजेंसी गूगल में डाल लेगा ना, तो वो नियर बाई दिखाएगा। बहुत लोग का एक ही डाउट है, किधर है ऑफिस, व्हाइट फील्ड ऑफर, व्हाइट फील्ड मैंने किसी का भी पूछो सबको पता है, ऐसे क्यों है, मैंने व्हाइट फील्ड एक इंडस्ट्रियल एरिया, ठीक है, वो एरिया सबको पता ही रहता है। ठीक है, इसमें सॉफ्टवेयर बहुत है, इसी के लिए सॉफ्टवेयर कंपनी बहुत है, एक है सॉफ्टवेयर में बहुत काम हम लोग दिला देगा। किसी का भी व्हाइट फील्ड बोल दिया बस काफी, व्हाइट फील्ड ऑफर ऑफ एमएजी कॉलेज। आप यही मेरा व्हाट्सएप नंबर है, यही मेरा ऑफिस का नंबर भी, यही नंबर पे आप लोग, ऑफिस टाइम 10 to 1 o'clock था, अभी नेक्स्ट वीक से हम लोग 4 o'clock तक बना रहे हैं। ओके, 10 to 4 o'clock आप लोग अंदर हाय सेंड मी एड्रेस, हेलो मैम ऐसा सेंड कर दिए तो आपको जनरेट होके आ जाएगा मेरा ऑफिस का एड्रेस। ठीक है, उसमें लिखा हुआ, बहुत लोग देखता ही नहीं, क्या करूँ, कितना अच्छा लिखेगा, गणेश एजेंसी एड्रेस व्हाइट फील्ड ओफर हम एमवीजी कॉलेज 5th क्रॉस ऐसा लिखा तो वो लोग देखता ही नहीं है, फिर भी पूछेगा बहुत बार, तो एक बार जो भेजा वो थोड़ा देख लो ज्ञान से। अनपढ़ लोग है तो ठीक है, वो लोग को भी समझ में आ रहा है कितना अच्छा से, अभी सब ट्रांसलेशन, माने जो इंग्लिश में पढ़ा नहीं सकते तो वो ट्रांसलेशन कर दिया तो उसको पता चल जाए, उतना भी पता नहीं तो किसी का भी दिखा दिया तो पता, और अनपढ़ लोग ही कितना अच्छा ऐसा देखे तो, डिग्री डबल डिग्री बीएससी बीकॉम क्या क्या करता है वो सब भी कर दिया है, वो बाद में भी वो लोग नहीं देख सकते तो किसका किसका प्रॉब्लम है। हाँ, आप लोग का प्रॉब्लम है, वो थोड़ा देख लो बस इतनी है, ऐसे आपका पार सपोर्ट दिखाते रहना। अभी और अच्छा अच्छा जॉब हम लोग लेके आते रहते हैं, आई प्रोफेशनल के लिए डाला था, बहुत लोग आने वाला है, ये सॉफ्टवेयर में बहुत कम रहता है, ज़्यादा तक नहीं रहता है, देख लो। अब आप लोग कोई जाने वाला रहेगा तो जा सकता है, लाइक शेयर सब्सक्राइब कर लो, देखते रहना ज्ञान की दुनिया चैनल। जय हिंद दोस्तों। तो दोस्तों, आज से आप लोगों को टेंशन लेने की कोई भी ज़रूरत नहीं है। जो भी जॉब का वीडियो आपको हमारे यूट्यूब पे मिलता है, वही वीडियो आपको पर्टिकुलर कैसे काम करना है वो आपको प्ले स्टोर में जाके ओनली गणेश एजेंसी सर्च करना है। गणेश एजेंसी आपको डाउनलोड करने के बाद, इंस्टॉल करने के बाद, 5 स्टार रेटिंग देने के बाद आप इस ऐप को ओपन कर सकते हैं। ठीक है, यहाँ से आपको मिल जाता है लेवल, लेवल में जाके आपको जैसा जैसा दिख रहा है वैसे वैसे आपको करना है, जॉब वीडियो पे क्लिक करना है। जॉब वीडियो पे जैसे ही क्लिक करते हैं वैसे ही आपको ये पर्टिकुलर जो जो जॉब की वीडियो है वो आपको मिल जाती है। पहले हम लोग देख लेते हैं टीवीएस एट होंडा कंपनी में क्या काम रहता है। जैसा कि मैं आपको बोलता रहता हूँ कि काम रहता है, लेकिन क्या रहता है वही आपको यहाँ पे पर्टिकुलर मिल जाएगा। तो यहाँ पे आप जैसे ही क्लिक करेंगे वैसे ही आपको स्क्रीन पे अपने मोबाइल पे दिखने शुरू हो जाएगा कि हाँ ऐसे ऐसे काम होता है। ठीक है, नेक्स्ट हम लोग देख लेते हैं और क्या क्या वीडियो अपलोड है नेक्स्ट बीपीओ जॉब के लिए। तो बीपीओ जॉब कैसा रहता है, कैसे करना पड़ता है, ये सभी आपको यहाँ पे मिल जाएगा। ठीक है, जितने भी है आपको पूरा प्रैक्टिकली कंपनी के अंदर का रिव्यू दिखा जाएगा। ठीक है, यहाँ से आप स्केप करके भी देख सकते हैं कैसे कैसे काम रहता है। नेक्स्ट हम लोग बात कर लेते हैं और भी है बिग बास्केट जॉब, उसमें क्या काम रहता है वो भी आप लोग देख लो। ठीक है, यहाँ से आगे ऐसे ऐसे करके मैंने हर एक वीडियो के लिए पर्टिकुलर डाल रखा है एक एक क्लिप, तो आप देख सकते हैं इजीली जाके। तो जो लोग भी जॉब से रिलेटिव कुछ भी डाउट है तो ओनली फॉर गणेश एजेंसी ऐप डाउनलोड करो
और ऐप में आपको पूरी जॉब की, हर एक जॉब की डिटेल्स आराम से मिल जाएगी। और अगर आपको एप्लीकेशन पसंद आएगा तो प्लीज़ 5 स्टार रेटिंग देके आपका एक प्यारा सा कमेंट मुझे लिख के ज़रूर दीजिएगा।